ही बघा किती हिरवीगार आहे कांद्याची पात। तर तीच आपण आज माझी मायमध्ये करणार आहोत। तर त्याच्यासाठी मी ही स्वच्छ धुवून घेतली कांद्याची पात आणि बारीक चिरून घेतली आहे। तुरीची डाळ अर्धी वाटी घेतली आणि ती भिजत ठेवली होती 1 तासभर। एक कांदा घेतलाय चिरून आणि थोडंसं एक 4-5 लसूण पाकळ्या चांगल्या ठेचून घेतल्या होत्या। तर आता आपण फोडणी करूया। एक मोठा चमचा तेल घेतले आणि जिरे मोहरी फोडणी करून बारीक चिरून घेतलेला कांदा आपण टाकूया आणि लसूण ठेचून घेतला होता तो पण टाकूया आणि लाल तिखट टाकले मी 2 छोटे चमचे। हे सगळं आपण चांगलं एकत्र करून भाजून घेऊया आणि आपण भिजवली होती डाळ 1 तासभर ती टाकूया। ही डाळ चांगली आपण परतून घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया। मी हे अर्धा चमचा मोठं मीठ टाकले, चवीनुसार तुम्ही टाका आणि आता आपण ह्याला शिजवून घ्यायचे। डाळ शिजण्यासाठी मी अर्धा पेला पाणी टाकते आणि डाळ चांगली शिजवून घेते। आता आपण ह्या डाळीला एक 5 मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवूया। आता आपली डाळ बघा चांगली शिजली आणि पाणी सुद्धा त्याच्यातलं कमी झाले आणि आता आपली ही कांद्याची पात टाकूया, चिरून घेतली होती ती आणि चांगली परतून घेऊया। ही कांद्याची पात बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते। तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। तर आता बघा आपली कांद्याची पात झाली आहे आणि कलर पण बघा तुम्ही किती छान आलाय तो। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।